रेस्टॉरंट स्टाईल क्रीम ऑफ टोमॅटो सूप तयार झालंय आणि वेळ अर्थातच टेस्टिंगची. वाह, थंडीचे दिवस आणि गरमागरम सूप, तेही रेस्टॉरंट स्टाईल असेल तर वेगळीच मजा. आणि घरच्या घरी तुम्ही हे सूप 10 ते 15 मिनिटात बनवू शकता. चव, कन्सिस्टन्सी, कलर हे सगळं जशाचं तसं रेस्टॉरंट सारखं. नक्की करून बघा, अतिशय सोपी रेसिपी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तुमचा फीडबॅक आम्हाला आमच्या कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा आणि खाऊ घालत राहा.